हॅलो एव्हरीवन. माझे नाव शुभम दारवंटे. मी औरंगाबाद महाराष्ट्र येथे राहतो. माझे शिक्षण कम्प्युटर सायन्स आणि इंजिनिअरिंग 2022मध्ये कंप्लीट झालं आहे. तर त्यानंतर मला माझ्या मित्रांकडून इव्हिजनबद्दल कळाले. तर मी जुलै 2023मध्ये इव्हिजन जॉईन केले. मी 2 महिन्याचा जॉब इंटर्नशिप प्रोग्राम जॉईन केला होता. त्यामध्ये मला कम्प्युटर नेटवर्किंग, CCNA, विंडोज ॲडमिनिस्ट्रेशन, लिनक्स, सायबर सिक्युरिटी, व्हर्च्युअलायझेशन, आउटलुक या सर्व सब्जेक्टविषयी इन-डेप्थ नॉलेज देण्यात आले. शिक्षकांनी खूप काही प्रॉब्लेम असला तरी सर्व शिक्षकांनी खूप मदत केली. त्यानंतर इंटरव्ह्यू सेशनसुद्धा घेण्यात आले होते. त्यानंतर मला इंटरव्ह्यू कॉल्स प्रोव्हाइड करण्यात आले. त्यामध्ये माझं पुणे येथे सिसनेट टेक्नॉलॉजी येथे सिलेक्शन झालं आहे विथ पॅकेज 2.4 LPA. So thanks Evision and thanks to all teachers to give me this opportunity. Thank you everyone.